नमस्कार मित्रांनो, ईपीएफ म्हणजे जे आहे पेन्शनचं जे ऑफिस असतं ईपीएफ, त्याच्यामध्ये मित्रांनो ही बंपर भरती होत आहे. याच्यामध्ये सोशल सिक्युरिटी असिस्टंट म्हणजे एसएससीच्या 2674 इतक्या जागासाठी भरती होत आहे आणि स्टेनोग्राफरच्या 185 इतक्या जागासाठी भरती होत आहे. आणि याच्यामध्ये 2674 ज्या जागा आहे त्याच्यामध्ये मित्रांनो बॅचलर डिग्री मागितलेली आहे आणि टायपिंग वगैरे मागितलेलं आहे. त्यामध्ये इंग्लिश टायपिंग 35 मागितलं आहे किंवा हिंदी 30 मागितलेलं आहे आणि स्टेनोग्राफर पदासाठी फक्त 12 मागितलेलं आहे आणि स्किल टेस्टचे काही नॉर्म्स आहेत, जसं 10 मिनिट्समध्ये तुम्हाला 80 वर्ड्स वगैरे लिहायचे आहे आणि ट्रान्सक्रिप्शन दिलेलं आहे 50 मिनिट्स इंग्लिश 65 मिनिट्स हिंदीमध्ये ओनली ऑन कॉम्प्युटर. 185 इतक्या जागा आहे. 18 ते 27 वर्ष वयोमर्यादा आहे आणि वेतनमान तुम्हाला दिसू शकतं. बेला जे आहे एसएससीला 29,200 ते 92,300 वेतनमान आहे, तर स्टेनोग्राफर या पदाला 25,500 ते 81,100 इतकं वेतनमान आहे. एससी एसटी फिमेल कॅन्डिडेट यांना फीस सुद्धा नाही आहे. अदर कॅटेगरीला 700 रुपये इतकी फी आहे. 27 मार्चला हे सुरू होणार आहे फॉर्म ऑनलाईन आणि 26/4 पर्यंत याची लास्ट डेट आहे. epindia.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही याला अर्ज दाखल करू शकता. आणि याच्यामध्ये एक दुसरी जाहिरात सुद्धा आलेली आहे. दुसरी जाहिरातमध्ये बघा, याच्यामध्ये UPSC मार्फत या जागा भरल्या जात आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो टोटल 118 वॅकन्सीज फॉर द पोस्ट ऑफ इन्फॉर्मन्स ऑफिसर याचे आहे. त्याच्यामध्ये SC मध्ये 57, ST मध्ये 28, OBC मध्ये 78, EWS मध्ये 51, अनरिझर्वमध्ये 204 इतके वॅकन्सीज आहे. याला जे वेतनमान आहे ते 7 CPC म्हणजे 7वे वेतन आयोग आणि वयोमर्यादा 30 आहे. तर दुसरं जे पद आहे ते कमिशनरचं आहे, फंड PF फंड कमिशनर. याचे 159 वॅकन्सीज आहे. ओपन SC मध्ये 25, ST मध्ये 12, OBC मध्ये 38, EWS मध्ये 16 आणि अनरिझर्वमध्ये 68 अशा ह्या वॅकन्सीज आहे. बाकी इतर डिटेल्स सध्या याची यायची आहे, परंतु याच्यानुसार म्हटलं तर 25 तारखेपासून हे जे आहे वॅकन्सीजची ऍड निघेल. त्याच्या दोन्ही इथे जाहिरात दिलेली आहे, तर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही याला अप्लाय करू शकता मित्रांनो. तशा विविध वॅकन्सीजची ही जाहिरात आलेली आहे EPF मार्फत. अजून याची जी आहे पूर्ण जाहिरात येईल तेव्हा एक फ्रेश व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येऊ. आता हा शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तरी मित्रांनो या व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.